ઘુવીર સમર્થ જય જય રઘુવીર સમર્થ શ્રીમત દાસ બોધ દશક તેરવા નામ રૂપ સમાસ ચૌથા પ્રળય નામ શ્રીરામ સમર્થ પૃથ્વીસ હોઈલા

सिंधूर वर्ण वसुंधरा ज्वाळा लागती फणीवरा तो आहाळो न सरारा विषवमी त्या विषाच्या ज्वाळा निघती तेने पाताळे जळती महापावके भस्म होती पाताळ लोक तेथे महाभूते खवळती वात सुटती प्रणये पावक वाढती चहुन कडे तेथे अकरा रुद्र खवळले बारा सूर्य कड़कडीले, पावक मात्र एकवटले वटले काळी एक वायो विजांचे तेने पृथ्वी अवगी तरके कठीणत्व अवगेंची फांके चहून कडे तेथे मेरूची कोण गणना कोण संभाळील कोणा चंद्र सूर्य तारांगना मूस झाली पृथ्वीने विरी सांडिली अवगी दगदगाय मान झाली ब्रह्मांड बंटी जळून गेली एक सरा जळोनी विरी सांडिली विशेष महावृष्टी झाली तेने पृथ्वी विराली जळामध्ये बाजला चुना जळी विरे तैसा पृथ्वी स धरे विरी सांडून आतवरे जळी मिळाली शेषकुर्म भराव गेला पृथ्वीचा आधार तुटला सत्व सांडून जळाला मिळवून गेली तेथे उचलले, घोषे प्रळे अखंड विजा कडीले ध्वनी घोष पर्वत प्राये पडती गारा पर्वत उडती एसा वारा तया अंधकारा उपमाची नाही सिंधू नद्या एकवटिल्या नेनो नभी हुन रिचवल्या, संधीच नाही धारा मिळाल्या अखंड पाणी तेथे सर्प पर्वता पर्वतासारखे दिसती गर्जना होता मिसळती जळांत जळे सप्त सिंधू आवरणी गेले आवरण वेडे मोकळे झाले रूप झाली आखवळले प्रळय पावक ब्रह्मांडायचा तप्तलो हो। जळाचा समूह हो। तैसे जळास झाले पाहो अपूर्व मोठे तेने आठवण गेले पाणी असंभाव्य माझला वनी सकेली झडपणी प्रड़य वाते दिपास पालव घातला तैसा प्रड़य पावक विझाला पुढे वायो प्रबळला असंभाव्य उदंड पोकळी थोडा वारा तेने वितळून गेला सारा पंचभूतांचा पसारा आटोपला મદ્ભૂત વિસ્મરણે વિસ્મરણ કાયા પદાર્થ માત્ર ઠાવ નહી હલકા લોડે જળ ચંચળ યા ઉપરી શાશ્વત માત્રાવોળે નેચલ વિતુળે તે ઇતિ શ્રી દાસબોધે ગુરુ શિષ્ય સંવાદે પ્રળયે નામ સમાસ ચૌથા जय जय रघुवीर समर्थ